नमस्कार. आज आपण गावच्या पद्धतीने गवारीची रस्सा भाजी बनवून घेणार आहोत. त्यासाठी इथे आपल्याला गवार छान अशी भाजून घ्यायची आहे. भाजलेल्या गवारीची खूप छान अशी चव येते आणि गावी काही जास्त मसाले वगैरे वापरत नाही. त्यामुळे एकदम साधी, सोपी पण तितकीच चवदार ही भाजी बनून तयार होते. तर चला जास्त वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी देशी गवार म्हणजे जी गावठी गवार असते तर ती निवडून घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि तिला आता आपल्याला छान असं डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचंय. डाग पडल्यामुळे मस्त गवारीला भाजका असा स्वाद येतो. तर अशा भाजलेल्या गवारीमध्ये थोडंसं तेल घालायचं आणि मीठ घालून तोंडी लावायला देखील ही गवार खूप छान लागते. गवार भाजून घेते. कढईमध्ये मी 1.5 चमचा म्हणजे 1.5 पळी तेल घातले. तेल छान तापलं पाहिजे. मग यामध्ये आपल्याला घालून घ्यायची आहे मोहरी आणि जिरं. दोन्हीही छान असं तडतडलं पाहिजे. जिरं आणि मोहरी छान अशी तडतडली की यामध्ये आपण कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. तर मस्तपैकी कढीपत्त्याचा देखील खूप छान असा फोडणीला स्वाद येतो. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही भरपूर असा ठेचलेला लसूण देखील घालू शकता. पण इथे मी लसणाच्या ऐवजी आलं, लसूण, कोथिंबीर याची पेस्ट घालून घेणार आहे चमचाभर. तर इथे मी जी गवार घेतली होती तर ती गवार पुन्हा एकदा पाण्यातून काढून घेतली आणि आता तिला या फोडणीवरती घालून घेतलेली आहे. तर सगळीच गवार घालून घेतली. यामध्ये चमचाभर आलं, लसूण, कोथिंबीरची पेस्ट घालून घेणार आहे. तर साधारणपणे चमचाभर इतकी पेस्ट घातलेली आहे आणि यामध्ये आता आपला घरगुती मसाला जो पण काही असेल आपल्या घरामध्ये घरगुती मसाला तो घालून घ्यायचा आहे. चमचाभर घालून घेतलेला आहे आणि यामध्ये आता चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. तर थोडंसं चवीनुसार मीठ घालून घेतल्यानंतर व्यवस्थित तेलावरती ही गवार पुन्हा एकदा परतून घ्यायची आहे. चवीला इतकी भन्नाट अशी ही गवार बनून तयार होते ना. या गवारीची तुम्ही सुकी भाजी बनवू शकता किंवा अशा पद्धतीने रस्सा भाजी देखील बनवू शकता. तर आज मी इथे थोडासा रस्सा हा गवारीमध्ये करणार आहे, म्हणजे एकदम अंगापुरता रस्सा इतका आपला बनवायचा आहे. व्यवस्थित परतून घेतली 2 ते 3 मिनिटांसाठी आणि आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालून घ्यायचंय. जास्त पाणी नाही घालायचं. गवारीचं प्रमाण इथे थोडंसं कमी आहे. ही गवारीची रस्सा भाजी आपल्याला एकदम सुकी पण नाही आणि थोडीशी आपल्याला दाटसरच बनवून घ्यायची. तर त्यामुळे इथे मी साधारणपणे अर्धा ग्लास होईल इतकंच पाणी घातलेलं आहे आणि यामध्ये आता एकदम बारीक करून घेतलेलं शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचंय. तर साधारणपणे 2 ते 3 चमचे इथे मी भरून असं शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि यावरती आता मी झाकण ठेवून छान असं हा जो रस्सा आहे तो थोडासा मी आटवून घेणार आहे. तर आता रस्स्याला आता उकळी फुटलेली आहे. यावर आता मी झाकण ठेवून घेते. तर काहीच मिनिटांमध्ये मस्तपैकी गवारीची रस्सा भाजी बनवून तयार होईल. तर अशा पद्धतीने मी बनवून घेतलेली आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. पुन्हा भेटू नवीन एका इंटरेस्टिंग रेसिपीसहित. तोपर्यंत बाय.